मी तुम्हाला भूतांच्या गोष्टी सांगणार आहे. आजी. दूर एका डोंगरावर एक छोटीशी झोपडी होती. आसपास एकही घर नाही की वस्ती नाही. त्या घरात एक लहान मुलगा त्याच्या आईसोबत राहत होता. लाकडं तोडायला जंगलात गेलेली त्या मुलाची आई एके दिवशी फार उशीर झाला तरी घरी आली नाही. रात्री 1 वाजता जेव्हा ती घरी आली तेव्हा तिचा मुलगा तिला जाऊन अक्षरशः बिलगलाच. पण तिच्याकडून मात्र काहीच प्रतिसाद आला नाही. काही वेळाने त्या मुलाच्या पाठीवर टोकदार नखांचा स्पर्श होऊ लागला आणि ती बाई तिच्या भयानक आवाजात म्हणाली, मी तुझी आई नाही. एक बाई सांगायची तिच्या घरावर कोणीतरी करणी केली आहे, त्यामुळे एका सवाशीण बाईचं भूत त्यांच्या घरात अमावस्येला वर्षातून एकदा तरी येतं आणि घरातील एकाला तिच्या सोबत घेऊन जातं. असंच एका अमावस्येला ते तिच्या समोर येऊन उभं राहिलं. घाबरलेली ती बाई त्या प्रेताला विनवणी करून सांगू लागली, यावर्षी माझा बळी देऊ नकोस. माझं बाळ लहान आहे, त्याचं कसं होईल पुढे. त्यावर ते प्रेत तिला सांगू लागलं, ठीक आहे, यावर्षी मी तुला जिवंत सोडते, पण मला कोणाचा तरी जीव घ्यावाच लागणार. असं म्हणत ती तिच्या बाळाकडे वळली. एका माणसाने त्याच्या मित्राच्या सांगण्यावरून अमावस्येच्या रात्री घरात एक पूजा करून घेतली. पूजा झाल्यावर तो पुजारी त्याला सांगून गेला, पूजा संपन्न झाली. तुझ्या या घरातील देवाचा आशीर्वाद जाऊन आजपासून भूताचा संचार होणार आहे. तो नेमकं काय बोलून गेला हे काही दिवस तर त्याला कळालंच नाही. पण जेव्हा त्याच्या घरात चित्रविचित्र घटना घडू लागल्या तेव्हा त्याला कळलं की तो कोणी पुजारी नसून त्याच्या मित्राने त्याच्या घरी द्वेषापायी पाठवलेला एक मांत्रिक होता. एकदा एका माणसाला कसल्या तरी कडकडशा आवाजाने जाग आली. तो झोपेतच त्याच्या बायकोला हाका मारू लागला, खिडकी बंद कर, वाऱ्याने खिडकी आपटण्याचा कडकड असा आवाज येत आहे. बराच वेळ झाला तरी आवाज बंद होत नसल्याने त्याने डोळे उघडून पाहिलं तर इतके दिवस तो ज्या बाईला त्याची बायको मानत होता ती त्याच्या चेहऱ्याजवळ येऊन तिचे दात वाजवत होती. एका बाईला तिच्या घरात नेहमीच एका बाळाच्या रडण्याचा आवाज येतो, पण तिच्या घरात कोणतंही बाळ नाही. नाही तिला स्वतःचं बाळ आहे. ती घरात एकटीच राहते. पण हो, हा आवाज तिला तेव्हापासून यायला लागला जेव्हा तिने तिचं पोटातील बाळ पाडलं होतं. काम करून थकून भागून घरी आल्यावर त्या माणसाला आजही त्याच्या बायकोच्या स्मिठीत येऊन ती शांतता, ती प्रेमाची ऊब मिळते. त्याची बायकोही त्याला तिच्या मिठीत घेऊन त्याच्यासोबत प्रेमाने इतकी गोड बोलत असते जणू का ती अजूनही जिवंतच आहे. एके रात्री फार उशिरा एका मुलीला तिच्या आजोबांचा आवाज आला. तिचे आजोबा तिला तिच्या नावाने हाक मारून खाली बोलावत होते. आवाज खालच्या तळघरातून येत होता. तेच तळघर जिथे तिच्या आजोबांनी गेल्या वर्षीच त्यांचे प्राण सोडले होते. एक मुलगा एके रात्री देवाकडे प्रार्थना करत होता, देवा, माझे 2 दिवसापूर्वी मेलेले बाबा लवकर घरी येऊ देत, कारण माझी आई गळ्याला दोरी अडकवून जास्त वेळ अशी लटकून नाही राहू शकत. ती देखील बाबांच्या येण्याची वाट बघते. एक माणूस एका अंधाऱ्या खोलीत बसून एकटाच काहीतरी बडबडत होता. माझ्या शेजारीच राहणाऱ्या मित्राची शॉर्ट टर्म मेमरी लॉस झाली. ज्या दिवशी त्याच्या बायकोचा खून झाला तो दररोज उठतो आणि त्याला पुन्हा पुन्हा नव्याने समजतं की त्याची बायको मेली आहे आणि ते ऐकून माझ्या मनाला समाधान मिळतं. एका मुलीला तिच्या कानात एक आवाज आला, आज तू मरणार आहेस. त्या गरमीत हवेची एक थंड झुळूक आली. तिने सुस्कारा सोडला आणि म्हणाली, मी महिनाभर प्रयत्न करत होते हा सुखद क्षण अनुभवायचा. एक माणूस त्याच्या घराच्या पाठच्या भागात काहीतरी पुरत होता आणि म्हणाला, एकदाचे घरातील सगळे मेले,
आता हे घर माझ्या मालकीचं झालं. जोपर्यंत या घरात कोणी हक्क सांगायला येत नाही तोपर्यंत. एक वेडी बाई किचनमध्ये मांस कापत स्वतःशी एकटीच बडबडत होती. परवापासूनच आमची मुलगी हरवली आहे. माझा नवरा तिला सगळीकडे शोधतो आहे. नशीब त्याने मला काल हे विचारलं नाही की त्याने काल खाल्लेलं मटण कोणाचं होतं ते. त्या मुलाच्या घरात फारच अंधार असतो. त्याच्या घरात सावल्या फिरत असतात. घरातील वस्तू आपोआपच हलत असतात. घरात चित्रविचित्र आवाज येत असतात. जर त्याला माहीत असतं मेल्यावरही माणसाच्या शरीरात जीव राहतो तर त्या मुलाने त्याच्या घरच्यांनाच त्याच्या घरातच पुरून ठेवलं नसतं. एका माणसाच्या बायकोने त्यांचा पोरगा हरवल्यावर पहिल्यांदाच त्यांच्या बगीचात काहीतरी काम केलं होतं. पण त्याचं कारण त्याला फार नंतर कळालं, जेव्हा एके दिवशी त्यांच्या कुत्र्याला माती उकरता उकरता लहान मुलाची हाडं मिळाली. एके दिवशी नेहमीप्रमाणे एक माणूस कामावरून घरी आला. आज त्याची मुलगी घराचं दार उघडं ठेवूनच कुठेतरी गेली होती. घरात एकट्या असलेल्या त्याच्या 14 वर्षाच्या मुलीने घरात आज जास्तच पसारा करून ठेवला होता. सगळ्या वस्तू इकडच्या तिकडे टाकल्या होत्या. त्याने पाहिलं तर त्याची मुलगी तिचा मोबाईल घरीच विसरून गेली होती, ज्यावर 100 हा नंबर टाईप केला होता. कदाचित जो फोन तिच्याने करायचाच राहून गेला होता. रात्रीची लोक एकटी असतील तर ती घाबरून आधी त्यांच्या खिडक्यांचे पडदे लावून घेतात, कारण त्यांना सतत असं वाटत असतं की बाहेरून कोणीतरी त्यांच्या खिडक्यांना डोळे लावून त्यांच्याकडे पाहत आहे. पण त्यांना बऱ्याचदा हे माहीत नसतं की त्यांच्याकडे पाहणारं ते घराबाहेर नाही तर बऱ्याचदा त्यांच्या घरामध्येच लपून असतं. खोलीत नेहमी एकटीच झोपणारी मुलगी. रात्रीची तिला कधी भीती वाटली तर ती तेव्हा तिच्याकडे असलेल्या एका बोलक्या बाहुल्याला घट्ट मिठी मारायची. पण हे चित्र अचानकच तेव्हा बदलून गेलं जेव्हा तिचा तो बाहुला स्वतःहून त्या मुलीला घट्ट मिठी मारू लागला. एक बाई सांगत होती तिला तिच्या घरात नेहमी कोणीतरी चालताना वावरताना दिसतं. पण भयानक गोष्ट तर ही होती की ती संपूर्ण आंधळी होती आणि ते फक्त तिला तिच्या घरात आल्यावरच दिसत होतं. एक मुलगा त्याच्या वडिलांना सांगत होता, बाबा, मला जर आईला बघायचं असेल तर मला हे का घालावं लागेल? तेव्हा त्याचे वडील समजावू लागले, तुला लवकरच कळेल बाळा. असं सांगून त्यांनी त्याच्या गळ्याभोवती असलेला दोरीचा फास घट्ट केला. एक मुलगी रात्रीची तिच्या खोलीत अभ्यास करत होती तेव्हा अचानकच तिच्या हातातील पेन खाली पडून ते घरंगळ तिच्या बेड खाली गेलं. ती ते उचलण्यासाठी खाली वाकली आणि तिला कळलं नाही की नेमकं काय भयानक होतं. ते पेन आपोआप घरंगळत पुन्हा तिच्याकडे येणं की तिला तो पलंगाखाली दिसणं जो इतके दिवस तिच्या खोलीत रात्रीचा फिरत असायचा. आजी, तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.